मंडळी, सृष्टीची जर स्त्रीची तुलना केली तर ती कशी दिसेल? पहाटेपासून तर रात्रीपर्यंत तिची रूपं कशी असतील? चला तर मग पाहूया या कवितेद्वारे. नमस्कार, मी शब्दसखी स्नेहा रंजलकर तुमच्यासमोर पुन्हा एकदा घेऊन आले माझी एक स्वरचित कविता सृष्टी. पहाट समयी सृष्टी ही कोवळ्या उन्हात नाली. पहाट समयी सृष्टी ही कोवळ्या उन्हात नाली. जणू जणू नववधू ही ओली हळद ल्याली. जणू जणू नववधू ही ओली हळद ल्याली. प्रभात काळी सृष्टीला या झळाळी आली. प्रभात काळी सृष्टीला या झळाळी आली. जणू जणू नववधू शृंगार करून नटली. जणू जणू नववधू शृंगार करून नटली. दुपार वेळी ती प्रखर झाली. दुपार वेळी ती प्रखर झाली. जणू रणांगणावरची रणरागिणी झाली. जणू रणांगणावरची रणरागिणी झाली. सांजवेळी तिच्या गालावर लाली आली. सांजवेळी तिच्या गालावर लाली आली. जणू नवगर्भवती ती नवतेज ल्याली. जणू नवगर्भवती ती नवतेज ल्याली. रात समयी ती शीतल शांत झाली. रात समयी ती शीतल शांत झाली. जणू प्रेयसी ही साजण कुशीत विसावली. जणू प्रेयसी ही साजण कुशीत विसावली. तुझ्या या विविध रूपाने तुझा साजण हा वेडावला. तुझ्या या विविध रूपाने तुझा साजण हा वेडावला. त्याच्या जवळील चंद्र सूर्य ताऱ्यांचा प्रकाशच तुझ्यावर उधळला. त्याच्या जवळील चंद्र सूर्य ताऱ्यांचा प्रकाशच तुझ्यावर उधळला. नभ हा साजण तुझ्या रंगात रंगला. नभ हा साजण तुझ्या रंगात रंगला. सजवण्या नटवण्या तुझला तुझसाठीच जाहला. सजवण्या नटवण्या तुझला तुझसाठीच जाहला. तुझसाठीच जाहला. तुझसाठीच जाहला. तर मंडळी, कशी वाटली ही कविता कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. धन्यवाद.